सबस्क्राइब करा आपल्या स्मिस किचन चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। हॅलो फ्रेंड, नमस्ते। स्मिस किचन मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण खेकड्यांचा रस्सा करणार आहोत। मस्त झणझणीत एकदम भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाता बरोबर सुद्धा तुम्ही हा रस्सा खाऊ शकता। तर त्यासाठी मी इथे आज खेकडे आणलेत, मस्त मोठे मोठे भेटलेले आहेत ते खेकडे आणलेत आणि त्याच्यासाठी हे वाटण घेतलंय। एक कांदा घेतलाय मोठा कापून जाडा जाडा, एक 15 लसणीच्या पाकळ्या आहेत त्यांना असं उलटाच घेतलंय, अर्धी वाटी खोबरं आहे, 1-1.5 इंच आलं आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली। आता मी आधी हे वाटण सगळं भाजून घेते आणि हे खेकडे पण साफ करून घेते। खेकडे चांगले साफ करून झालेले आहेत, व्यवस्थित 2-3दा पाण्यातून धुवून घेतले आणि त्याच्यासाठी लागणारं वाटण पण मी इथे भाजून घेतलंय। त्यात आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। वाटण बारीक करून झालेलं आहे। थोडंसं पाणी घातलं, 1-2 चमचे, जास्त पाणी घालायचं नाही त्याच्यात। इथे मी गॅसवर पातेलं ठेवलंय, त्याच्यात आपण तेल टाकूया। 2 मोठे चमचे तेल टाकलंय मी। तेल आता तापलंय, त्याच्यात मी या 2 पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतलेल्या आहेत ते टाकूया आधी। लाल झालेली आहे, त्याच्यात आपण हे वाटण केलेलं टाकूया। वाटण चांगलं भाजून झालंय, तेल सुटलंय वाटणारा, त्याचा कलर पण चेंज झालाय थोडा। आपण गॅस बारीक करते, त्यात आपण सुके मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद, लाल तिखट आहे ते 1.5 चमचा टाकते। गरम मसाला आपण नंतर टाकूया। आपण मसाल्यावरती परतून घेऊया। मसाला चांगला भाजून झालाय, त्याला तेल सुटलंय। या मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घालून घेतलंय, ते आपण त्याच्यात टाकूया। गॅस फास्ट करूया। आधी थोडं पाणी घालायचं। आपण मसाला सगळा व्यवस्थित मिक्स झालेला आहे। आपण हे खेकडे त्याच्यात टाकूया। हे आपले जाडे जाडे डेंगे आहेत, ते आपण थोडेसे फोडूया, म्हणजे आतपर्यंत त्याच्यात मसाला जातो। घेऊया, हे उकळतोय तोपर्यंत आपण हे छोटे आपले डेंगे आहेत इथे त्याचे, ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया। हे आपण मिक्सरला लावून घेऊया। थोडं पाणी घालूया।
आपलं डेंगे चांगले वाटून झालेले आहेत. हे आपण डेंगे वाटून घेतले ते आपण या गाळणीवरती गाळून घेऊया. चांगले गाळून घ्यायचे. पाणी आपण गाळलेलं आपल्या रश्श्यामध्ये टाकूया, म्हणजे रश्श्याला चांगली चव येते. आपण चवीनुसार मीठ टाकूया. इथे मी 4-5 कोकम घेतले, ती आपण त्यात टाकूया. सगळं व्यवस्थित हलवून चांगलं शिजवून घेऊया. आपण ढाकण नाही ठेवलं वरती तरी चालेल, असंच फास्ट गॅसवरती ते शिजतं. आपला रस्सा तयार झालेला आहे. त्यात आपण 1 चमचा भरून गरम मसाला टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. मिक्स करून घेऊया. आपला खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पण असंच करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.